असं आहे की आपण म्हणता त्या पद्धतीनं परवांच्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठ्या आणि भरपूर अशा शेतकऱ्यांकरता घोषणा केल्या असं आपलं म्हणणं आहे, आणि तरी देखील शेतकरी मोर्चा काढून येत आहेत. या अर्थसंकल्पाला देवेंद्र फडणवीसनी नाव काय दिलं? पंचामृत. बरोबर आहे. ते साधारणपणे म्हणायचे, आता मी पहिल्या अमृताकडे वळतो, दुसऱ्या अमृताकडे वळतो, तिसऱ्या अमृताकडे वळतो, असे पाच वेळा ते अमृताकडे वळले. पंचामृत कुठं दिलं जातं? पंचामृत हे पूजेमध्ये दिलं जातं. जिथे पंचामृत आहे तिथे प्रसाद आहे, आणि जिथे प्रसाद दिला जातो तिथे महाप्रसाद दिला जातो. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांनी अतिशय समोचित अशा पद्धतीनं त्यांनी स्वतःच्या मांडलेल्या अर्थसंकल्पाचं वर्णन आणि त्याला नाव दिलं. मी सातत्यानं हा विचार करत होतो की पहिल्या अमृताकडे वळतो, दुसऱ्या अमृताकडे वळतो, ह्यांचं अमृत फटाफट संपतं कसं? तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे पंचामृत जे आपण पूजेला वगैरे वाटतो ते एखाद्या पेल्यामध्ये असतं किंवा छोट्या ग्लासामध्ये असतं. त्यामुळं पळीपळी पंचामृत हे जनतेला, प्रसाद हा एकनाथ शिंदे ग्रुपला, आणि सगळा महाप्रसाद हा भारतीय जनता पार्टीला, असा हा अर्थसंकल्प आहे. त्यामुळं आम्हाला फक्त पळीपळी पंचामृत हे शेतकऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे, आणि म्हणून शेतकरी एवढा मोठा मोर्चा नाशिकवरून घेऊन निघालेले आहे.